गौरीज किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सँडविच कसे बनवायचे. त्यासाठी मी ताजे टोमॅटो घेतलेले आहेत आणि ताजी काकडी घेतलेली आहे. हे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहे. आता काकडी मी सगळी छिलून घेते आणि त्याचे बारीक आता मी स्लाइस करून घेते. स्लाइस एकदम पातळ बनवायचे आहेत आपल्याला, म्हणजे खाताना एक प्रकारची मजा येते. आता टोमॅटोची पण स्लाइस करून घेते. सँडविचसाठी आपल्याला चटणी लागणार आहे. त्यासाठी मी एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं अर्धी वाटी, 2 लसूण पाकळ्या, 5-6 हिरव्या मिरच्या, थोडेसे आले, 1 वाटी पुदिना आणि अर्धी वाटी कोथिंबीर, 1 चमचा मीठ आणि थोडीशी मी पाणी घालणार आहे. आता हे सगळं मी मिश्रण मिक्सरमधून वाटून घेणार आहे. अशा प्रकारची आपली सँडविचची चटणी तयार आहे. पनीर करण्यासाठी मी दूध तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 लिंबू रस टाकत आहे. दूध फाटलंय बघा लगेच. आता याच्यातील सगळं पाणी मी काढून घेणार आहे आणि त्यामध्ये दुसरं पाणी टाकणार आहे, म्हणजे त्याच्यातलं आंबूसपणा लिंबामुळे जो आलेला असतो तो सगळं निघून जातो. तर हे सगळं मी गाळून घेते. 4-5 तास मी असंच गाळणीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी सगळं निघून जाईल आणि आपल्याला छान असं ताजं पनीर मिळेल. आता सँडविच करण्यासाठी मी हा ब्रेड घेतलेला आहे. त्याचे सगळ्या कडा मी कापून घेणार आहे. फक्त व्हाईटच आपल्याला ब्रेड पाहिजे आहे. एक स्लाइस घेऊन त्याला मी चटणी केलेली लावणार आहे सँडविचची. त्यावरती टोमॅटोची स्लाइस आणि काकडी, दुसऱ्या स्लाइसला टोमॅटोचा सॉस, काकडी स्लाइस, असं अल्टरनेट करत राहायचं आहे आपल्याला. जेवढा मोठा आपल्याला सँडविच पाहिजे आहे तेवढी आपण स्लाइस डेकोरेट करणार आहोत. फक्त अल्टरनेट असं ठेवायचं. एका स्लाइसला टोमॅटो लावल्यानंतर दुसऱ्या स्लाइसला आपल्याला जी पुदिन्याची चटणी केली आहे सँडविचसाठी ती लावायची आहे. आता ही सगळी स्लाइस मी एकावर एक ठेवणार आहे. आता यावरती आपण तयार केलेलं पनीर बारीक किसणीने मी किसून टाकणार आहे. थोडासा दाट थर द्यायचा आहे याच्यावरती, म्हणजे त्याचा लुक एकदम मस्त येतो आणि टेस्टसुद्धा त्याची फार मस्त लागते. अशा प्रकारे आपलं जम्बो सँडविच रेडी आहे. तुम्हाला जर का माझ्या जम्बो सँडविचचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अर्थातच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ सहजपणे पाहायला मिळतील. आता अजून एक प्रकार मी त्याच्यातला दाखवत आहे सँडविच कशी बनवायची. त्यासाठी मी हे स्लाइस घेतले आहे, त्याला टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. त्यावर मी काकडी स्लाइस टाकत आहे. स्लाइस मी पातळच कापून घेतलेला आहे. दुसऱ्या स्लाइसला आता मी
पुदिन्याची चटणी लावून घेणार आहे. त्या सगळ्या स्लाइस आपल्याला ब्रेडवरती ठेवायच्या आहेत. त्यावरती आता मी टोमॅटोचे स्लाइस केलेले ठेवणार आहे. नेक्स्ट स्लाइसला फक्त मी टोमॅटोचा सॉस लावलेला आहे आणि ती स्लाइस मी या सँडविचवरती उलटी ठेवत आहे. तर पनीर मी किसून घेते. मी मुद्दाम बारीक किसणी वापरली आहे, त्यामुळे बारीक किसणीमुळे सँडविच मस्त दिसते. आता मी हे स्क्वेअरमध्ये कट करून घेते. असे छोटे सँडविच मी कट करून घेते. आता एका प्लेटमध्ये मी ते सगळे सँडविच काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला 2 टाईपमध्ये सँडविच बनवता येतात, एक जम्बो सँडविच आणि एक टायनी सँडविच. तुम्हाला जर काही इझी सँडविचची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.